रवी नाईक या माझ्या अत्यंत जवळच्या मित्राचे प्रयाण निधन हे अत्यंत क्लेशदायी असं असे अकस्मात मृत्यू जाता कसो आयलो आणि कित्याक आयुष्यभर तो समाजासाठी झगडलो, बहुजन समाजासाठी कार्य करीत रावलो. कूळ आणि मुणकार या दोन मोठ्या घटकासाठी त्याने आयुष्य वेचले. अशा सामाजिक नेत्याचे निधन आणि विशेषतः जेन्ना तो व्यक्तिगत मित्र असता त्यावेळी ते इतले क्लेशदायक असता हे त्याचे ताका समजता. व्यक्तिगत जीवनात माझ्या रवी नाईक अनेक तरांनी वावरलो. हांवें बरोबर मगू पक्ष उबो केलो महाराष्ट्रवादी लोकांनी. आम्ही बरोबर कूळ मुणकारासाठी झगडले. आम्ही बरोबर विधानसभेत त्या विषयाचेर खूब मोठी चर्चा करून हाडली. आज त्याचे ऑडियो म्हाका वाचता. खांद्याक खालो लावन फुडें सरपी असो जिवलग मित्र अकस्मात आमच्यांतल्यान गेल्या कारणान ते दुःख जाता, त्याची गणना करूंक शकना. त्याचे कुटुंबीय हेही म्हाका खूब जवळचे. ताका लागून घरांतलो माणूस गेलो अशा प्रकारची माझी भावना जाल्ली आसा. त्यांच्या कुटुंबाच्या दुःखान हांव सहभागी आसा आणि हे दुःख पेलची ताकद परमेश्वरान रवीची पत्नी, रवीची भुरगे, सुना, नातवंडां हांकां दिवची अशी हांव ह्या वेळार प्रार्थना करता.